सतत डोकेदुखीचा त्रास होतोय? कदाचित ते फक्त थंडीमुळे नसेल. रात्री झोपेत तुम्हाला नकळत दात खाण्याची सवय असू शकते. दात खाणे, जबड्यात दुखणे, दात घासले जाणे, अपुरी झोप. उबदार रहा, रिलॅक्स रहा आणि कस्टम नाईट गार्डने तुमच्या दातांचे संरक्षण करा. हिवाळ्यातील तणावामुळे स्वतःला थकू देऊ नका. तुमच्या नाईट गार्डसाठी आजच डॉक्टर शिवगुंडे यांच्या दंत चिकित्सालयाला भेट द्या.